मित्रांनो फायनल एका वर्षानंतर iQooचा नवीन एक स्मार्टफोन आलेला आहे। आता म्हणजे रिसेंट लॉन्च झालेला आहे काल। तर मित्रांनो गेल्या वर्षी 2020 मध्ये फेब्रुवारीमध्ये त्यांनी त्यांचा iQoo3 हा एक 5G स्मार्टफोन लॉन्च केला होता आणि आता 13 ते 14 महिन्यानंतर त्यांनी एक त्यांचा iQoo7 हा एक स्मार्टफोन लॉन्च केला 870 या प्रोसेसरवर येतो आणि त्यामध्ये एक लेजंड एडिशन आहे ती 888 या प्रोसेसरवर येते। त्याविषयी सुद्धा सांगणार आहे एकाच व्हिडिओमध्ये। यामध्ये जे फरक असणार आहे ते सांगत चालणार आहे। तर मित्रांनो सर्व काही या व्हिडिओमध्ये मी iQoo7 लेजंड एडिशन याविषयी सर्व काही सांगणार आहे। तर मित्रांनो त्याआधी जर पहिल्यांदा आपण आपल्या या चॅनलवर आला असाल तर या चॅनलला सबस्क्राइब करा, बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून मी जसा व्हिडिओ अपलोड करेल याचं नोटिफिकेशन मिळेल आपल्याला सर्वात आधी। तर मित्रांनो यामध्ये डिझायनिंग अँड लुक, तर यामध्ये लाईट म्हणजे जसं यावर लाईट पडेल त्यामुळे याचं जे रिफ्लेक्शन बदलत जातं आणि दिसायला खूप छान आपल्याला बघायला मिळतो। यामध्ये असं मॅट डिझायनिंग आपल्याला बघायला मिळते आणि ग्लास बॅक आपल्याला बघायला मिळतो आणि मॅट फिनिश आहे आणि खूप चांगला आपल्याला असं म्हणजे बघायला मिळतो आणि ब्लॅश कलर आहे, ग्रे आहे। आणि मित्रांनो मी तुम्हाला iQoo7चा लेजंड एडिशन ते सुद्धा दाखवतो। तर मित्रांनो त्यामध्ये थोडासा फरक आहे, दिसायला थोडा वेगळा आहे आणि मित्रांनो दोन्हीमध्ये आपल्याला ग्लास बॅक बघायला मिळतात आणि इन हँड फील सुद्धा चांगला आहे याचा जो आपल्याला बघायला मिळेल तो आणि 199 ग्रॅम याचं वेट आपल्याला यामध्ये बघायला मिळतं। आणि मित्रांनो पोर्ट अँड बटन, तर यामध्ये आपल्याला खालच्या बाजूला USB Type-C आहे, त्यासोबतच आपल्याला स्पीकर ग्रिल बघायला मिळतं आणि त्यासोबतच आपल्याला खालच्याच बाजूला सिम कार्ड ट्रे देखील आहे आणि यामध्ये 3.5 mm जॅक जे आहे ते नाही आहे। राईट हँड साईडला आपल्याला वरच्या बाजूला व्हॉल्यूम रॉकर बघायला मिळतं आणि त्यास खाली जस्ट पॉवर ऑन ऑफ बटन यामध्ये आपल्याला बघायला मिळतं। तर मित्रांनो यामध्ये ते सुद्धा आपल्याला खूप चांगलं बघायला मिळतं। पण मित्रांनो आतापर्यंत जे बघितलं आपण ते बघितलं बाहेरून मोबाईलच्या। तर मित्रांनो सर्व काही तर आता बघूया मोबाईलच्या आतमध्ये। लेट गेट स्टार्टेड द फोन। तर मित्रांनो डिस्प्ले जो आहे तो आपल्याला यामध्ये 6.62 इंचचा FHD प्लस सुपर ॲम्युलेड 120 हर्ट्ज फास्ट रिफ्रेश रेटवाला डिस्प्ले आपल्याला यामध्ये बघायला मिळतो। HDR10चा सुद्धा सपोर्ट आपल्याला यामध्ये बघायला मिळतो आणि मित्रांनो यामध्ये जे बेजल्स आहे ते थोडेसे आपल्याला म्हणजे एकदम छोटेच बघायला मिळतात, पण त्याचे ते कप आहे त्यामुळे ते थोडेसे असे मोठे बघायला मिळतात, म्हणजे दिसतात तसे आणि बेजल छोटे आहेत। चेन जी आहे ती खालच्या बाजूला ती सुद्धा छोटीच बघायला मिळते आणि यामध्ये 91.2% स्क्रीन टू बॉडी रेशो आपल्याला यामध्ये बघायला मिळतो आणि 1300 निट्सचा पीक ब्राईटनेस यामध्ये आपल्याला बघायला मिळतो, जेणेकरून आपण थोडं सनलाईटमध्ये देखील वापरलं तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा यामध्ये प्रॉब्लेम येणार नाही आणि कॉट ग्लास सेन्सेशनचा यामध्ये आपल्याला प्रोटेक्शन बघायला मिळतं। तर मित्रांनो यामध्ये खूप चांगल्या प्रकारचे प्रोटेक्शन सुद्धा आपल्याला बघायला मिळतं। मित्रांनो स्पेसिफिकेशन तर दिस वन कोलकॉम स्नॅपड्रॅगन 870 मित्रांनो 5G प्रोसेसर यामध्ये आपल्याला बघायला मिळतं आणि यामध्ये आपल्याला म्हणजे दोन व्हेरियंट बघायला मिळतात। 8GB म्हणजे त्याची व्हेरियंट 3 आहे, 8GB 128GB, 8GB 256GB आणि 12GB 256GB। तर मित्रांनो याची किंमत जी आहे ती 31,000 चालू होते आणि शेवटचं जे व्हेरियंट आहे 12GB 256GB याची किंमत 36,000 रुपये आपल्याला बघायला मिळते आणि बॅटरी जी आहे ती यामध्ये आपल्याला 44 mAhची बॅटरी बघायला मिळते, 4400 mAhची आणि 66 वॅट विवोचं हा iQooचा सब ब्रँड म्हणजे विवोचा सब ब्रँड iQooचा आपल्याला यामध्ये विवोचं चार्जर बघायला मिळतं, फ्लॅश चार्जर। आणि मित्रांनो ही जी बॅटरी चार्ज आहे ही फक्त आपल्याला 40 मिनिटामध्ये फुल चार्ज यामध्ये आपल्याला बघायला मिळते। आणि मित्रांनो यामध्ये व्हेरी हायलाईट म्हणजे या मोबाईलची हायलाईट गोष्ट ती म्हणजे प्रोसेसर कोलकॉम स्नॅपड्रॅगन 870 आणि प्रोसेसर हायलाईट काय आहे तर याची जी किंमत आहे ती खूप ॲग्रेसिव्ह प्राईस रेंजमध्ये येणार आहे आणि त्यामुळे याचा प्रोसेसर जो आहे तो थोडासा म्हणजे हायलाईट केलेला आहे, म्हणजे हा सगळ्यात जास्त यामध्ये हायलाईट आहे। तर मित्रांनो ह्याविषयी हा जो प्रोसेसर आहे हा गेमिंगसाठी खूप आपल्याला चांगला बघायला मिळणार आहे आणि यामध्ये 2 चिप बघायला मिळतात, म्हणजे एक कोलकॉम स्नॅपड्रॅगनची आहेत आणि गेमिंगसाठी एक्स्ट्रा चिप आहे ती इंटेलची आहे। तर याविषयी सर्व काही मी तुम्हाला न सांगता टेक गुरु ट्रॅकिन टेक चॅनलचे अनिल सर यांच्या तोंडूनच तुम्ही ऐका। And the experience was quite smooth. Yeah, there is a reason क्यों इतना स्मूथ एक्सपीरियंस मिलता है। डुअल चिप टेक्नोलॉजी, दिस इज वन ऑफ द फर्स्ट फोन्स दोस्तों जिसमें डुअल चिप टेक्नोलॉजी आती है। इसका मतलब आपके पास 870 प्रोसेसर तो है ही, इसमें जो दूसरा प्रोसेसर है IDC इंटेलिजेंट डिस्प्ले चिप, जी हाँ ये एक्स्ट्रा। अगर आप 60 हर्ट्ज के गेम्स खेल रहे हो जो बेसिकली गेम सपोर्ट करता है 60 हर्ट्ज फास्ट रिफ्रेश रेट को, फास्ट नहीं नॉर्मल रिफ्रेश रेट को, तो इस चिप की वजह से दोस्तों आप हायर रिफ्रेश रेट पे खेल पाओगे, मतलब थोड़े ज्यादा स्मूथ आपको जो गेमिंग वगैरह एक्सपीरियंस है वो ज्यादा स्मूथ लगेगा। यस MEMC को भी सपोर्ट करता है, जी हाँ वही टेक्नोलॉजी जहां पे बीच में वर्चुअली वो फ्रेम्स डालते हैं जिसकी वजह से यू गेट अ स्मूदर एक्सपीरियंस। उतना ही नहीं दोस्तों, इस चिप की वजह से कलर्स भी आपको एक्स्ट्रा पंची दिखेंगे।
विच आई थिंक इट मेक्स अ डिफरेंस। और जब मैं खेल रहा था आई डिड एक्सपीरियंस दैट। और हाँ दोस्तों, वन मोर थिंग, स्टैंडर्ड डायनेमिक रेंज को ये हाई डायनेमिक रेंज करता है। इसका मतलब शैडोज और हाईलाइट्स वगैरह जो होते हैं वो बहुत ही क्लियरली आपको दिखते हैं। डायनेमिक रेंज जो होती है बहुत अच्छी होती है, एंड दैट इज बिकॉज ऑफ दैट सेकंड चिप विच इज देयर। और एक चीज दोस्तों, इसमें 4D गेम वाइब्रेशन आता है, जिसकी वजह से आपको जो हैप्टिक फीडबैक मिलता है गेमिंग करते समय बहुत अच्छा आता है। सो ओवरऑल अगर मैं गेमिंग एक्सपीरियंस के बारे में बात करूं दोस्तों, बिकॉज ऑफ दैट डुअल चिप एंड दिस 4D गेम वाइब्रेशन, मजा आता है गेम। आणि मित्रांनो, कॅमेरा जो आहे तो मेन हायलाईट नाही, पण कॅमेरा सुद्धा यामध्ये आपल्याला चांगला बघायला मिळतो। 48 मेगापिक्सलचं MP 48 MPचं IMX 598चं यामध्ये मेन सेन्सर आपल्याला यामध्ये बघायला मिळतं। आणि दुसरं जे आहे ते 13 मेगापिक्सलचं अल्ट्रा वाईड आहे आणि 2 मेगापिक्सलचा मोनो सेन्सर यामध्ये आपल्याला बघायला मिळतो। आणि सेल्फीसाठी आपल्याला समोरच्या बाजूला 16 मेगापिक्सलचा सेल्फी सेन्सर सुद्धा आहे। आणि जो लेजंड आहे त्यात थोडासा फरक आहे, तर यामध्ये 48+13+13 असे यामध्ये त्यामध्ये म्हणजे ट्रिपल कॅमेरा बघायला मिळतं। इतकाच यामध्ये फक्त कॅमेराविषयी थोडासा फरक आहे। आणि यामध्ये मी तुम्हाला काही फोटोज व्हिडिओज स्क्रीनवर दाखवत आहे, तर यामध्ये कलर वगैरे ते आहे खूप चांगलं आपल्याला बघायला मिळतं। डायनामिक रेंज आहे आणि ओव्हरऑल क्वालिटी फोटो वगैरे खूप चांगलं आपल्याला यामध्ये बघायला मिळतं। त्यानंतर सेन्सर, तर यामध्ये सर्व सेन्सर बघायला मिळतं। इन फिंगरप्रिंट सेन्सर आहे आणि फेस अनलॉकसुद्धा आहे आणि सुपर फास्ट, म्हणजे कोणत्याही प्रकारचा आपल्याला थोडासाही यामध्ये टाईम लागत नाही। त्यानंतर मित्रांनो OS, तर यामध्ये OS जे आहे ते फनटच OS 11.1 बेस्ड ऑन Android 11वर आपल्याला बघायला मिळतं। आणि यामध्ये Android 11वर तर आपल्याला बघायलाच मिळतं। आणि यामध्ये iQooने असं प्रॉमिस केलेलं आहे की यामध्ये तुम्हाला पुढच्या 2 वर्षासाठी Androidचे सॉफ्टवेअर अपडेट मिळतील आणि सिक्युरिटी अपडेट जे आहे ते पुढे 3 वर्षासाठी आपल्याला बघायला मिळतील। तर अपडेटच्या विषयी सुद्धा आपल्याला खूप चांगला या मोबाईल बघायला मिळतो। आणि मित्रांनो, त्यानंतर कनेक्टिव्हिटी, तर यामध्ये आपल्याला डुएल 5G बघायला मिळतं, डुएल 4G आहे, वायफाय कॉलिंगचा सपोर्ट आहे, ब्लूटूथ 5.1 यामध्ये आपल्याला बघायला मिळतं, वायफाय 6 यामध्ये आहे। व मित्रांनो, सर्व प्रकारचे सेन्सर, सर्व प्रकारची कनेक्टिव्हिटी एकदम फ्लॅगशिप फोनसारखीच यामध्ये, म्हणजे फ्लॅगशिपच आहे, सर्व काही यामध्ये बघायला मिळतं। त्यानंतर मित्रांनो, म्हणजे कॅमेरा टू APIचा सपोर्ट आहे, L1 आहे, त्यामुळे तुम्ही HD फुल HD स्ट्रीमिंग करू शकता। आणि मित्रांनो, हा जो मोबाईल आहे बेसिक एक तुम्हाला डिस्प्लेसाठी आणि कॅमेरा, म्हणजे कॅमेरा पण चांगलाच आहे आणि डिस्प्ले आणि गेमिंगसाठी जर तुम्हाला हा एखादा फोन घ्यायचा असेल तर तुम्ही या फोनकडे नक्की बघू शकता। तर मित्रांनो, याची जी फुल प्राईस आहे व्हेरियंटची जशी आहे तशी मी तुम्हाला लेजंड आणि याची डिस्क्रिप्शनमध्ये अपडेट करून देईल। तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच। हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा। आणि मित्रांनो, ह्या फोनविषयी जर आपले मित्र कोणी एक्साइटेड असतील तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत देखील नक्की शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ जो आहे तो बघतील आणि ते सुद्धा चांगल्या प्रकारचे फोन घेतील। तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच। हा व्हिडिओ इथे संपत आहे। जय हिंद, जय महाराष्ट्र।